दिवसभर शेतात राबणाऱ्या माझ्या बाला रात्री गाढ आणि शांत झोपताना मी पाहिले. पण आजकाल का कोण जाणे तो मध्यरात्री झोपेतून दचकून उठतो. माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवतो. मला निहाळत बसतो तांबडा फुटेपर्यंत. काय बिनसले त्याचं काही समजेना. घरातल्या प्रत्येक वस्तूला स्पर्श करतो. भिंतींना खांबांना मिठ्या मारतो. कधी खिडकीत उभा राहतो, कधी छताकडे पाहतो. काल तर आईच्या फोटोसमोर उभारून त्याला ढसाढसा रडताना पाहिलंय. मला काळजी वाटू लागली त्याची. गुरांना चारा देताना त्यांच्याशी तासनतास बोलतो. मनात येईल तेव्हा मंदिरात जातो, डोळे मिटून बसतो. घरी त्याचे पाय थांबतच नाहीत आजकाल. सरपंचाला, सरकारी अधिकाऱ्याला भेटतो. बातम्या ऐकताना चुळबुळ चालू असते त्याची. हवामानाचा अंदाज मात्र लक्ष देऊन ऐकतो. त्याची अजून एक गोष्ट माझ्या लक्षात आलीये. अलीकडे तो नदीवर जाण्याचं टाळतोय. मी त्याला विचारलं याचं कारण. आपल्याच तंद्रीतून बाहेर येत बा म्हणाला, काही दिवसात पावसाळा सुरू होतोय बघ. तेव्हा त्याच्या कोरड्या नजरेत मला महापुराची भीती परत दिसली.